सगळं लक्ष निवडणुका ज्यावेळी सुरू होतात त्यावेळी असा अनुभव आहे की केंद्र सरकारमध्ये काम करणाऱ्या लोकांना दुसरं कुठल्याही कामात रस नसतो. आज युक्रेनमध्ये आपले अनेक विद्यार्थी अडकलेले आहेत. सैन्यात युद्ध सुरू होण्याच्या आधी 8-10 दिवसापूर्वीच मी ट्विट करून केंद्र सरकारच्या प्रमुखांचं लक्ष त्याकडे वेधलेलं होतं, पण कोणतीही कारवाई झाली नाही. कारण युपीच्या निवडणुकीच्या आणि पंजाबच्या निवडणुकीपेक्षा काहीच या देशात दुसरं महत्त्वाचं नाही आहे. आणि आज युद्ध सुरू झालेलं आहे. कालपासून फार मोठ्या संकटात आपले भारतातले विद्यार्थी शिकायला गेलेले तिथं आहेत. त्यांना सोडवण्यासाठी जर 4-7 दिवसापूर्वी तयारी प्रयत्न केला असता तर मला वाटतं ते सुरक्षित राहिले असते. आज ते पूर्ण असुरक्षित आहेत आणि फार मोठ्या संकटात ते आहेत याची नोंद खरं म्हणजे यापूर्वी घेऊन आपण काम करायला पाहिजे होतं, पण केंद्र सरकारने ते केलेलं दिसत नाही. आता करतील असा मला विश्वास आहे, पण बराच उशीर झालेला आहे.